नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. राज्यात पहिली ते 5वी पर्यंतचे वर्ग सध्या तरी सुरू जायनात. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. शिर्शीचे मुंडीचे तलाव पक्षीधाम वन्यजीव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करतो निर्णय. लॉकडाऊनच्या कारणात बंद आशिल्ली बस नेहमी सुरू करची होन्नावर विद्यार्थ्याला मागणी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जगलपेठ वन कर्मचाऱ्यांनी मनमानी थांबया जगलपेठ निवासी. कोकण समुद्रात 3 प्रवाशाले बोर्ड मरण. गोयात येवच वर्षापर्यंत 10,000 युवकांक नोकरी दितले मुख्यमंत्री प्रमोद सावंत. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 7 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आज पळया सविस्तर खबरो. कोकण समुद्रात 3 प्रवाशाले बुडून मरण. कारवार समुद्रात खेळू गेले 3 प्रवासीले पाळा शिरकून मरण झाले आणि 2 जणाले रक्षण केले. ही घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कोकणच्या मुख्य समुद्र किनाऱ्याचेर घडली. आज बेंगळूरच्यान 16 जण देवाल दर्शन घेवच्या कोकणात येयले. जेवणकन देवाल दर्शन करू गेल्ल्यापैकी तिपेश म्हणील युवक मनोरंजनासाठी समुद्रात उतरलो. या वेळार समुद्रात येयल्या पाळाच्या झटक्यान हो युवक उदका भितर गेलो. त्यांना त्या पळोवन घेऊन सुमा म्हणिल्ली युवती तिपेश म्हणिल्ल्या युवकाक वाचोवंक गेली. त्यांना सुमाबी युवती पाळाच्या झटक्यान समुद्रात गेली. तशेंच रवी रत्नम्मा पवित्रा हेमी वाचोवसाठी मुखार गेले. हेतूंतलो रवी हो व्यक्ती उदकांत बुडलो. रत्नम्मा आणि पवित्रा हेमी स्वताचे जीव वाचोवच्या प्रयत्न करताले. त्यांना मच्छीमारी लोकांन तेमगेल रक्षण केले. ही घटना कोकण ठाण्या भितर दाखल केली आसा. राज्यात पहिली ते 5वी पर्यंतचे वर्ग सध्या तरी सुरू जायनात. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. राज्यात 6वी ते 10वी पर्यंतची शाळा सुरू झाली असून पहिली ते 5वी विद्यार्थ्यांनी शाळा सुरू करू गडबड करना. तेमगेलो पाठ नली कली आणि रेडिओ मार्फत चालू उरतलो असे शिक्षण मंत्री सुरेश कुमार हेमी सांगले. सध्या पहिली ते 5वी विद्यार्थ्याल्या पालकाक शाळा सुरू जावच्या बद्दल गोंधळ निर्माण झाला. बाकी सगळे वर्ग सुरू जालात अशी कळिल्ल्यान तेमी आपल्या भुरग्या शाळेत धाड दिल्ली उदाहरणां आसात. खरी खबर मेळिल्ल्यानंतर तेमी पहिली ते 5वी विद्यार्थ्यांक शाळेत धाडचे थांबयले. शाळेत तेमगेली हाजीर जावूकच जाय म्हणना या वर्साक हाजरी परीक्षेक आड येना अशें शिक्षण मंत्र्यान स्पश्ट केला. पालकाक रुपांतरी कोरोनाचे भय आसा आणि आपली भुरगीं शिक्षणापासून वंचित रावूं जायना ही काळजी बी आसा म्हूण पालक चिंतेत पडलात. 10वी आणि द्वितीय PUC शाळा पूर्ण दीस चलोवंक सरकारान अनुमती दिला. 8वी आणि 9वी वर्ग सुरू जावूं जाय आशिल्ले जाल्यार तांत्रिक सल्ला समिती बरोबर विचार विनिमय करून फुडलो निर्णय घेतले असे शिक्षण मंत्र्यान सांगले. खासगी शाळेची फी विशयाचेर शिक्षण आयुक्ता बरोबर चर्चा केल्ली आसा. चर्चेचो विचार विनिमय करून शाळे बरोबर पालकांक अन्याय जावं येना अशे पद्दतीन अंतिम निर्णय घेतले असे तेमी म्हटले. शिर्शीचे मुंडीचे तलाव पक्षीधाम वन्यजीव संरक्षण क्षेत्र म्हणून घोषित करतो निर्णय. मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेसकल झालेल्या राज्य वन्यजीवी परिषदेन मुंडीचे तलाव पक्षीधाम हे तालुक्यातले सौंदा ग्रामपंचायत हद्दीत वन्यजीव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करचे निर्णय घेतला. ह्याच्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष अनंत अशीसर हेमी पत्रकारांक सांगले की या सभा भितर वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि वन्यजीव मंडळाचे सदस्य उपस्थित आशिल्ले. बैठकीच्या निर्णयान पक्षाच्या अभयारण्याक अधिक बळकटी मेळिल्ली आसा. बैठकीच्या निर्णयान पक्षाच्या पक्षीधामाक अधिक बळकटी मेळिल्ली आसा. जैवविविधता मंडळाने शिफारस बी केली आसा. मुंडीचे तलाव पक्षीधाम रक्षण करण्यासाठी सौंदा स्वर्णवल्ली श्री गंगा धरेंद्र सरस्वती स्वामीजी हेमगेल्या अध्यक्षात जागृत समिती काम करते आसा हे बी अनंत अशीसर हेमी याद करून दिली. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जगलपेठ वन कर्मचाऱ्यांनी मनमानी थांबया नापेक्षा ताबडतोब बदली करा असे जगलपेठ निवासी हेमी सांगला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जगलपेठ भागात गाववाल्याक मनमानी करून त्रास करच्या फॉरेस्ट कर्मचाऱ्याची बदली करची मागणी करून जगलपेठ आसपासच्या सुमार 100 पेक्षा जास्त लोकांनी अरण्य विभागाच्या जगलपेठ कार्यालयात निवेदन सादर केले. जगलपेठ अरण्य विभागात अरण्य खात्याचे 3 कर्मचारी गावच्या नागरिकांक विनाकारण त्रास दितात. लोक जंगल भागातल्यान स्वतःच्या घराकडे वयतना विनाकारण मारहाण करतात असा आरोप करून तेमका जगलपेठच्यान ताबडतोब बदली करू जाय नापेक्षा तेमी ही तेमगेली मनमानी थांबवू जाय अशी म्हटला. दोन्हीपेक्षा काही जायन जाल्यार हेच पुढे गांवचे लोक मोठे उग्र आंदोलन करची गावकऱ्यान वन अधिकाऱ्याक इशारो दिला.
लॉकडाऊना कारणान बंद आशिल्ली बस नेहमीच सुरू करची होन्नावर विद्यार्थ्यांची मागणी. होन्नावर कोरोना लॉकडाऊन वेळार बंद आशिल्ले बस आता शाळेच्या विद्यार्थ्यांक लागून निमित्यान सुरू करचे अशी होन्नावर तालुक्याच्या कडणीस, होतके, शिजर भागच्या कॉलेज विद्यार्थ्यांनी चंदावर ग्रामपंचायत सदस्य विनय नाईक हेंच्या मुखांतर बस डेपोक मनवी दिली. आता शाळा कॉलेज सुरू झाले, बस पयलींच्या प्रमाणे वेळार घालचे अशी विनंती केली. सध्या हे विद्यार्थी कुमटा कॉलेजात वयत जाल्यार जंगलातल्या वाटेन 4 ते 5 किलोमीटर चल वयतात. रानात हिंस्र प्राण्याली भय दिसता. जाता तितले बेगी बस सुरू करची अशी मनवी कुमटा बस व्यवस्थापकी सौम्या नायक हेमकां दिली. येवच्या वर्सापर्यंत युवकांक 10,000 नोकरी मेळटली. गोवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत. काणकोण गोयची सरकार येवच्या वर्सापर्यंत काणकोणच्या युवकांक 10,000 सरकारी नोकरी उपलब्ध करून दितली. हाची जायरात येवच्या 10 दिवसांत प्रसिद्ध जातली अशी घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हिंनी काणकोणात केली. काणकोण नगरपालिका सभागृहात भारतीय जनता पक्ष युवा मोर्चातर्फे स्वामी विवेकानंद युवा संमेलनाचे आयोजन केले. मुख्यमंत्री डॉक्टर सावंत हिंनी सांगले की येवच्या काही दिवसात मडगावच्या रवींद्र भवनात स्वामी विवेकानंद केंद्र सुरू जातले. हांव सगळ्या गोंयाचो मुख्यमंत्री आशिल्ल्यान पुराय गोवा नदरे समोर दवरून काणकोणचो विकास करतलो. काणकोणाचे रवींद्र भवनाचे काम बेगीन सुरू जातले अशें आश्वासन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेमी केले. सदानंद शेट तानवडे हेमी युवा कार्यकर्त्यांक संघटीत जावन पक्षाचे कार्य करचे आवाहन उपस्थित युवकांक केले. आज उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 7 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. कारवार 1, कुमटा 3, सिद्धापूर 1, येल्लापूर 1 आणि हळयाळ 1 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 5 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 1, भटकळ 1, सिद्धापूर 1 आणि हळयाळ 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 14,484 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 14,240 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 57 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 5 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 52 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आजपर्यंत 187 लोकांले मरण जाल्ले आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.